हॅलो नमस्कार. आपण आता डेअरी फॉर्मसाठी असलेल्या सॉफ्टवेअरचा डेमो बघतो. या सॉफ्टवेअरमध्ये बिलिंग सिस्टीम आहे. बिलिंग सिस्टीममध्ये आपल्याला याच्यामध्ये सर्व डेअरीचं बिल तयार करतात. दुसऱ्या याच्यामध्ये डेटा एंट्री, याच्यामध्ये कस्टमरचे नाव आपल्याला ॲड करता येतं. तिसऱ्या याच्यामध्ये स्टॉक रिपोर्ट येतो. टोटल आपला किती स्टॉक आहे त्याच्यामध्ये स्टॉक रिपोर्ट येतो. कस्टमर अकाउंटमध्ये याच्यामध्ये आपल्याला सगळं डेली एक्सपेन्सेस जे खर्च असतात ते आपल्याला याच्यामध्ये टाकता येते. आणि तिसरं जे पाचवं जे पर्सनल, याच्यामध्ये आपले सगळे रिपोर्ट, परचेस किती लिटर झालं, परचेस पर्टिक्युलर नेम, एखाद्या शेतकऱ्याचं नावाप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये इथे सिलेक्ट करता येतं. टोटल आपला सेल परचेस याच्यामध्ये दिसतो. असे 6 सेक्शनमध्ये सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे. सुरुवातीला आपण डेटा एंट्रीमध्ये जाऊन सभासदांची नोंदणी करणार आहे. इथे जे डेअरीसाठी सभासद असतात ते याच्यामध्ये नोंदणी करताना याच्यामध्ये ॲड बटन प्रेस केल्यानंतर याच्यामध्ये एक पासवर्ड टाकल्यावर आता इथे मी 11 नंबरचा शेतकऱ्याचं नाव टाकतो. इथे किसन शिंदे एक शेतकऱ्याचं नाव टाकलं. त्याचं कमिशन आपल्याला गाईसाठी रुपये आपल्याला 2 द्यायचे असेल वाहतूक खर्च एका लिटरला, ते आपण गावचं इथे आपल्याला एखाद्या लिटरला आपण 3 रुपये द्यायचे असेल देता येतं. त्याचं गावाचं नाव आपल्याला इथे टाकायचं असेल. नेपाळ मोबाईल नंबर देता 9890443446. एंट्री केली का 11 नंबर गावात येते. किसन शिंदेचं हे झालेलं आहे. बाकीच्यांचं आपल्याला द्यायचं असेल कमिशन्स तिथे आपल्याला इथे ॲड करायला जातं. 3 रुपये 2 रुपये. कोणाला इथे द्यायचं असेल 1 रुपये 50 पैसे देते, 1 रुपये 50 पैसे. इथे त्याला द्यायचं असेल 2 रुपये 50 पैसे. जसं त्याचा वाहतूक खर्च असेल तसं त्याचं डिस्टन्सप्रमाणे आपल्याला इथे चेंज करता येतं. 1 रुपये 20 पैसे, 1 रुपये 50 पैसे असं आपल्याला ॲड करता येतं. याच्यामध्ये स्टॉक एंट्रीमध्ये आपण आता जे रेट्स आहे गाईचे, परचेसच्या आणि म्हशीच्या दुधाचे, ते आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. इथे आपण आपल्या डेअरीच्या नावाने एक अकाउंट ओपन करून घेणार. इथे ॲड करतो. इथे ॲड केल्यानंतर एक आपलं डेअरीच्या नावाचं एक अकाउंट तयार करून घेणार. SK एंटरप्राइजेस याच्या नावाने इथे आपण एक अकाउंट तयार करून घेतलं आहे SK एंटरप्राइजेस. आता इथे त्याच्या नावाने एक आपण ओपनिंग स्टॉक टाकणार आहे. SK एंटरप्राइजेस ओपनिंग स्टॉक इथे आपण इथे घेऊ. इथे तारीख, आता इथे दुधाचा जो रेट आहे, दुधाचा रेट काऊ मिल्क गाईचे इथे फॅट आपण 3.5ला 3.5 फॅट, त्याचा फॅट रेट आहे 25 रुपये 60 पैसे. आणि मिनिमम फॅट रेट चेंज होणार तो 0.2ला 20 पैसे,
0. याला 20 पैसे. SNF स्टॉक आपण इथे सुरुवातीला 1 टाकणार. 1 लिटर SNF रेट जो घेतला तो 8.5. त्याचा स्लॅब आहे 0.2. इथे 0.2. SNF रेट जो आहे SNF रेट तो झाला 27 रुपये. आणि मिनिमम स्लॅब जो चेंज आहे तो 0.2ला. वरती 2 पॉईंटने चेंज झाला 0.20. 20 पैशाचा घेणार. इथे ॲड केला. हा ॲड झाला गाईचा. तसंच म्हशीचा दुधाचा. इथे फॅट घेतला आपण 6. त्याचा फॅट रेट घेतला 43 रुपये 6ला. याचा जो मिनिमम आहे 0.70 पैसे एका फॅटला वाढतील आणि कमी झालं तर 0.70 पैसे कमी होतील. याला पण 1 लिटर आपण सुरुवातीला टाकणार. इथे त्याचा SMS रेट 43 रुपये आणि याचा रेट 40 पैशाने कमी होणार. SNFला SNF रेट जो आहे 9ला आपण इथे घेणार. SNF रेट 9 आणि त्याचा 9चा 43 रुपये रेट केला. 40 पैशाने तो कमी होणार एका स्लॅबला आणि इथे पण 40 पैशाने कमी होणार. हा असा रेट सेट झालेला आहे. याच्यात काही आपल्याला चुकीचं वाटलं असेल तर इथे डिलीट आपल्याला करता येतं. तर डिलीट करून इथे 447 केलं तर आपल्याला इथे जी अमाऊंट असते ती इथे टाकली तर आपल्याला डिलीट करतात. परत आपल्याला चेंज करायचं असेल त्याच्यामध्ये आपल्याला हा रेट जो 4, 43, 7 इथे 1 इथे 9ला फॅट 0.4ला इथे 4 पूर्ण आपल्याला ॲड करतात. आता बिल सेक्शनमध्ये आपण जातो ना, बिलिंग सेक्शनला इथे टोटल सगळे शेतकरी इथे आपल्याला दिसतात 1, 2, 3, 4, 5, 6, 7 नंबर. तिथे नवीन परचेस करताना 1 नंबर आपण बिल जर शेतकऱ्याला त्याचं नाव घेतलं इथे पासवर्ड त्याला 1 टाकला. शेतकऱ्याचं नाव घेतलं आपण हा घेतला भिकान गायकवाड. एंटर त्याचा लास्ट बॅलन्स सायंकाळची वेळ सायंकाळी. गाईचं दूध घेतलं. एंटर केलं. फॅट त्याचा समजा 3.6 मोजला. डिग्री त्याची 28 मोजली. त्याचा SNF ऑटोमॅटिकली 8.1 येतो. याचं 20 लिटर दूध असेल. एक्सपेन्सेस त्याला 1.5 रुपये पर लिटर. एंटर केलं की टोटल सगळं त्याचं येऊन जातं. बिल कम्प्लीट झालं की एंड केला. एंटर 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 केलं की हा SMS त्याला निघून जातो. तिथे प्रिंट म्हटलं की यस म्हटलं की आपल्याला प्रिंट निघेल. नो म्हटलं की आपल्याला दिसेल. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, बिल, वेळ सकाळी की वेळ किंवाची सायंकाळची बिल नंबर आहे. गाईचं दूध, फॅट किती आहे 3.6. SNF त्याचा 8.1 आहे. फॅट रेट आहे 40 पैसे. 1.5 रुपये हा त्याचा वाहतूक खर्च झाला. तर 20 लिटरला 1.5 रुपयाप्रमाणे 30 रुपये खर्च. हे त्याचे बाकी असेल तेवढं त्याच्यामध्ये ॲड होऊन जातं. मागील बाकी त्याला इथे दिसतं. असं त्याला आपल्याला बिल करता येतं ना. SMS पण त्याला सेट होतं. 2 नंबरचं दुसरं बिल आपण काढणार आहे. बिल नंबर इथे शेतकऱ्याचं नाव घेतलं बालाजी सावंतजी. इथे घेतलं. इथे बाकी याचं म्हशीचा रेट घेतला. याचा म्हशीचा फॅट आला 6.4 आणि त्याचा रेट हे आलेला 28.6. SNF त्याच्या याचं लिटर आहे 30 लिटर दूध. त्याचा 1.5 रुपये एक्सपेन्सेस. टोटल सगळा त्याचा खर्च जाऊन त्याचा एंड केल्यावरती एंटर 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 केलं. इथे तुम्हाला त्याचं प्रिंट म्हटलं की आपल्याला ते प्रिंट करायचं आहे. आता तिसरा एक शेतकरी घेऊ.
महेंद्र याचं सायंकाळचं याचं गाईचं दूध 3.4 फॅट 28 आणि 20 लिटर झालं. एक्सपेन्सेस 0. असं झालं आपल्याला याच्यामध्ये वाटलं की 20 लिटर नाही आहे, फॅट काही चुकलेलं आहे. आपण पैसे दिले तर क्लिक केलं त्याचं रिटर्न बटन येतं. रिटर्न बटनला 0 पासवर्ड टाकला याच्यामध्ये की इथे गाईचं दूधाचं टॅप बटन प्रेस केलं की ॲटोमॅटिकली युअर मेंटेन स्टॉक आणि रिमूव्ह बिल तर सगळं त्याच्यामध्ये 0 होणार. मग आपल्या याच्यात काही फॅट चुकला असेल 3.8 तिथे 8 टाकून याच्यामध्ये SCL 29 आणि 20 लिटर असेल एक्सपेन्सिव्ह जाईल आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून एंटर जाऊन आपल्याला इथे चेंजेस करता येतात. आणि नंतर मग याच्यामध्ये रिपोर्ट पाहण्यामध्ये दिवसभरामध्ये जे परचेस झालं याचं परचेस आपल्याला सेट करायचं याचं परचेस असतं. टोटल किती लिटर दूध झालं आपल्याला, फॅट टोटल, कमिशन पेड, लिटर, लास्ट बॅलन्स टोटल. इथे आपल्याला 70 लिटर दूध आलेलं. एखादं शेतकऱ्याचं आपल्याला नाव काढायचं असेल त्याच्यामध्ये एलमानी परचेस पर्टिक्युलर त्याचं साईन करायचं, किती फॅट आलं ते टोटल आपल्याला क्लोज करून कस्टमरचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्याचं नाव घेतले अंकुश पेड केले त्याचे 232 रुपये. पेड होऊन झालं तर एक रिसिप्ट येऊन जातं 232 रुपये आपल्याला. असं शेतकऱ्याचे पैसे पेड करतात. क्लोज एक्झिट. धन्यवाद.